हा बाळू तर हा वाळू. तर इकडे बघा काय आहे आणि किती आहेत बघा. गरम थंडीसाठी स्पेशल साबुदाणे वडे, उपवास असो किंवा नसो. इथे बघा एकदम व्यवस्थित झाकून झाकल्यावर म्हणजे कसं नेलंय बघा. तर इथे बघा ही राईस प्लेट आपली टोटली रेडी आहे. वडे, कोंबडी वडे. चला मॉर्निंग स्नॅक्स अजून बघा चांगली आहे. तर इथे बघा आपल्या सकाळचा नाश्ता बनतो दुसऱ्या दिवशीचा. पोहे, प्लेट, चहा वरती गेलेत. आता आलू पराठा बनतोय आणि आलू पराठा मी कसं प्रेझेंट करतो तुम्हाला दाखवतो बघा. इथे ही आलू पराठा आपण खाली ठेवूया. आपण इथे एक सॉसची वाटी आणि त्यासोबतच इकडे आपला जो अमूल मस्का आहे, एका ह्याचे मी 4 भाग केलेत. तर एक स्मॉल पीस आपण सेंटरला ठेवायचं. दोन्हीच गेले. हे बघा हे झालं आलू पराठा रेडी. हा कसा वाटतो काजल? असं दिलं की छान वाटेल. आणि त्यासोबतच इकडे चहा आणि सर्व पोहेचे भांडे बघा किती पडतात आहेत. इकडे सर्व रेडी. बटर मार्की आणि आमच्या शेफला उभं राहून खायला लागतंय. आलू पराठा बटर मार्की. तर सर्वांना खुशखबरी, आपण जे लावलंय ना बर्डसाठी, बर्ड फीडर, हां त्याच्यावरती 2 बर्ड्स आले आहेत. आता स्लो पुढे जातो, बघूया. उडून जातात. हां दिसतात का बघूया तुम्हाला. ते बघा 2 दिसले का तुम्हाला? 2 आहेत त्याच्यात, छोटे छोटेसे 2 आहेत. परवापर्यंत ना कोणच खात नव्हतं. का ते एक तर ती वस्तू पण विकत घेतली आणि त्यातले बर्ड फीडरचे दाणे पण विकत घेतले. तर टोटल 300 रुपीज त्याला एकाला लागले मला ते. तर बोललो लावून म्हणजे कसं आता एक असे बसायचं असेल ना तर असे 10 लावले ना तर सर्वांवर बसतील. तर किती सुंदर वाटेल आणि मस्त वाटेल त्यांना. आणि त्याच्यात पाणी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं होतं. पाणी आटलं ते गरमीनी. मग आपले गेस्ट कुठे गेले? 7 जण आलेली. दुपारचं जेवण त्यांनी बाहेर करणार आहेत. आणि संध्याकाळी मग साबुदाणे वडे आणि रात्री मटन थाली आहे. कोंबडी वडे विथ मटन थाली, नॉट चिकन थाली, मटन थाली. आणि या साबुदाणे वडे. मग मटन आणायला जायचंय का? चला जाऊया मटन आणायला. आपल्याला कापावं लागेल. तर इकडे बघा आता रात्री आपल्या गेस्टला लंच थाली खायची, डिनर थाली खायची आहे. सॉरी, तर डिनरमध्ये आपण मटन प्रोव्हाइड करणार आहे. तर त्यासाठी फ्रेश मटन आणायला जायचं आहे ना, तर आपण मटन आणायला जाणार आहे. बाकी सर्व व्हेजिटेबल जसे कोथिंबीर संपलेली आहे, कांदे बटाटे लागणार आहेत, ते सर्व आपण आणायला जाऊया. मस्त गावठी ना काय हो. मटन खाल्यावर फोन लावून सांगा 1 नंबर लागलं, एकदम फ्रेश. ठीक आहे ना? खायचं आहे? मी चिकन खाते. एकदा खाशील तर खाशील, मला तर नाही आवडत. कम्फर्टेबल आहे हा. पाय असे बरोबर हाईटला बरोबर आहे ना हा? हां एवढी हाईट बरोबर आहे. टेस्ट आणि हे प्रॉपर स्टीलचं आहे ना सर्व? हाईटसाठी हाईट कमी जास्त करायला बोलतात ते आहे ना. आणि सर्व स्टीलचं दुकान आहे. काय घेतले? शिरोळे आणि फ्लावर घेतला आणि गवार घेतले. सर्व 10,000 रुपये. 10,000 रुपये वाटा. कोथिंबीर आहे काय? तुमची आहे? कशी आहे? तर इकडे बघा मी मटण घेऊन आलो आणि इथे आता संध्याकाळच्या नाश्त्याची तयारी होते. आज त्यांना आम्ही देणार आहे साबुदाणे वडे, दही साबुदाणे वडे. आणि टोटल आतापर्यंत किती वडे झाले काकी? हे भरपूर झालेत. आणि इथे बघा आम्ही मटण घेतलेलं आहे. हे आम्ही टोटल आजचा भाव मम्मी 720 रुपये किलो. आणि मी 900 रुपीजचा आणलाय बरोबर. 900 रुपयाचा. हे 7 माणसांना बरोबर होईल सर्वांना. आणि आज आपण नाही खाणार आहे बरोबर, कारण आपला वार नसल्यामुळे आपण नाही खाणार, पण सर्व त्यांनाच आहे बरोबर. आणि साबुदाणे वड्या बरोबर काय सर्व करणार आहे?
काय करणार आहे दही काय दही दही दही. दही पण द्यायचं आणि साईडला सॉस पण द्यायचा. हा जे आवडेल ते खातील. हा. आणि इकडे बघा आपल्या गावातले ओरिजिनल कोकम मागवले आहेत. असे तुम्ही पण आलात तर तुम्हाला पण असं आम्ही दाखवू. तुम्हाला आवडलं तर तुम्ही घेऊ शकता. बरोबर. आमरस आहेत, ओरिजिनल कोकम आहेत इकडे ठेवलेले आहेत. हा 1 किलोचं पाकिट आहे. इकडे बघा मटण आम्ही धुवून घेतोय कुकरला लावते इकडं. कुकरला ना. हो शिजायला पाहिजे ना. कारण वेळ लागतो. चिकन कसा लगेच शिजतो, मटणाला लय टाइम लागतो. पण मटणाची चव वेगळी असते ना. पप्पू टोपला घेऊन आला. टोपला घेऊन आलेलो आहे. टोपलावाला तुम्ही विचाराल काही कशाला आणलं हे, आम्ही का पापडचा बिझनेस करतोय तर नाही. म्हणतील पापड पापड करायला लागलेत की काय. हे आमचं आहे शिल्ड आणि हे आमच्या नेबरनी दिलेलं आहे. इकडे बघा आमची जी भाला आहे भाला. रांगोळीसाठी प्रोटेक्शन आहे बघा. म्हणजे उद्या जे कस्टमर येणार आहे त्यांना ही सेम रांगोळी. एका रांगोळी. बुबू विस्कट बुब्बू बघ. हा आमचे बुब्बू आहेत ना सर्व. हे बघा पाणी बिणी पितात. हे सर्व झाडांना घालायला ठेवलंय. एक तर मम्मीच्या बाजूलाच बसले. तिचा पाय दुखतोय. बिचारी ना तिकडे त्यांच्या घरी माकड आलेले तर वरती माकडाला पकडायला गेली तर ती फर्स्ट वरतून टेरेस वरून खाली पडली ती. तिचा पाय दुखतोय. आमची बुब्बू ती बघा. आमची बुब्बू आवाज पण देते. आमची ही आमची सर्वात शानी बुब्बू आहे. आणि हिला जेव्हा आम्ही पॅट करतो ना तेव्हा ती जेलस होते है ना. जेलस नाही होते, तिची आग होते. हा बुब्बू हा पाय दुखतोय तुझा. हा काय तिची शेपटी ती ना ती उघडी हे करते. ही किती एक्साइटमेंट होती हिला शेपटीने घेऊन. हे बघा डुक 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 डुक. प्राणी शेपटी चालवतात. ती पण बघा हिला पण पॅट करतो बघा. ही आली आली म्हणजे मला पण करा. ही सर्वात हुशार. हे बघा आता बघा तिला जेलस होते काय ते ती चावेला ती कालीवाली. चल बस तूच आहे शानी. बस ती नाही शानी आहे, तू शानी आहे. बस ते बघा खुश झाली. बाहेरचं नेचर बघा किती छान वाटतं. कोणाला हिला. चल बुबू ये. अरे वा हुशार आहे. आणि हा एक असा तिसरा जोडीदार बघा बसलाय. हे बघा लंगडते बघा. चल तू कशाला आली. चल आतमध्ये चल आतमध्ये ये चल ये आतमध्ये जा. बस जा आपल्या सीटवर जा. तिला आता जम्प करायला होता मी. तेच इथून ट्राय करत होती पण तिने नाही उडी मारली. खालून आली ना तशी ती. तो आला बाले आला बघ. ह्याचं नाव बालू आहे. बाळू आहे. काय आहे तुझं. ह्याचं नाव काय बाबी. बाळ्या. बाळ्या. हा बाळू तर हा वाळू. अरे हा सिमेंट. हे बघ कशी जलद होते. ही भावंड आहे तिघ जण. पण आपसात भांडतात. तिघ जण भावंड आहेत ती. ह्याला हिला काय केलं गे. यांचा जानेवारीच्या 5 तारखेला यांचा वाढदिवस होता. हा काय. होय. अरे वा बाबू बुबू हॅपी बर्थडे. सर्वांतर्फे हॅपी बर्थडे बुबू. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. तो पण आला. तो आता त्याला पण कर. हॅपी बर्थडे. ते बघ तिला लगेच जेलस होतं. त्याला सांगते. तर इथे बघा आपल्या संध्याकाळचा नाश्ता आपल्या गेस्टसाठी इकडे काय बनतोय. तर इकडे आपण बनवतोय गरमागरम थंडीसाठी स्पेशल साबुदाणे वडे. उपवास असो किंवा नसो तुम्ही एकदम आवडीने खाल. आणि त्यासोबत साबुदाणे वड्यासोबत जर तुम्हाला असं दही दिलं मस्त आणि सॉस असेल दही किंवा सॉस तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. आणि आपली प्लेट्स पण रेडी आहे. आणि एका प्लेटमध्ये आम्ही तुम्हाला हॉटेलमध्ये 2 देतात ना बरोबर. तर आम्ही तुम्हाला 4 देणार आहे. 1 2 3 4 1 2 हे आलेलं आहे त्याच्यासोबत आणि 4. हे बघा कसं दिसतंय. मस्त दिसतंय ना. इथे मध्ये अशी छोटीशी वाटी वाढली होती.
छोटी छोटी वाटी नाही, तेच हेच ठेवू तेच शकतो तेच आपण. ठेवायचे आपल्या मध्ये तर कसं प्रेझेंटेशन छान वाटतं मग हा, बघा छान वाटतं. बघा छान वाटतं ना ते हा, गरमागरम आले हे बघा गरम गरम आहे उचलायच्या अगोदर हा, डायरेक्ट आमच्याकडे चिमटा आहे उचलायला, हे बघा. चिमट्याने उचलूया. तर 3 प्लेट इकडे रेडी झाले, 7 प्लेट आउट ऑफ आहे ना बरोबर आहेत ना सर्व. बरोबर आहे. चला आता हे सर्व मी त्यांना हे हे त्यातच ठेव थांब पडेल. ओके एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता मी हे त्यांना वरती देऊन आलो. बाय बाय. तर वरती सुरुवातीचे 3 प्लेट्स देऊन आलो आणि आता अजून 2 प्लेट इकडे आणि 2 प्लेट ठेवल्या त्यांना नंतर हवेत ना तर नंतर देऊ. तर इकडे बघा हे कसे वाटतात ते बघायला छान वाटतात ना ते दिसायला. ठेव साईडला. असं छान वाटतं अशी. ओके सुंदर वाटतात ना. होय. चला आता घेऊन जाऊया. ते इथे बघा एकदम व्यवस्थित झाकून आता झाकल्यावर म्हणजे कसं नेलं आहे बघा मस्त ना एकदम झाकून बिकून व्यवस्थित नेतोय. तर इथे आपल्या रात्रीचा डिनर बनतोय आणि आज डिनरमध्ये प्लेट आहे मटन थाली. थाली. ज्याच्यामध्ये आता तुम्हाला काय काय मटन, रसा मटन, इथे काय सुका बनतंय मटन, सुका मटन, हे इथे रसा मटन. इथे रस्सा मटन. कुकरला लावून शिजवून घेतलं 4-5 शिट्या करून. मस्त शिजला एकदम. ओके वाटणारच नाही मटन आहे म्हणून. मला वाटतोय वाटतोय वासाने. तर चमच्याला पण माहिती पडलं. सत्य आहे. आणि इथे काय हा आपला वाटण घरी बनवलेला वाटण टाकायचं आहे. आणि हे बघा हे आलं लसूण पेस्ट फ्रेश जे घरी बनवलेली, हम्म. रेडीमेड नाही वापरत आपण आता. आणि थालीमध्ये आता काय काय सर्व होतं ते तुम्हाला दाखवतो. आणि किती प्लेट्स आपले 7 प्लेट्स बरोबर. 7 प्लेट आहे. टाक वाटण. 3.5 भास होईल. हा बस बस. तर इथे बघा आपले 7 प्लेट रेडी आहेत आणि इथे आपण काय बनवतोय कोंबडी वडे ना. कोंबडी वडी. कोंबडी वडे आणि तुम्हाला आता मी दाखवतो आपला हा चिकनचं काय बनवलं आहे इकडे ग्रेव्हीवाला चिकन ग्रेव्हीवाला बघा कसं दिसतंय. वा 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 वा. मटन आहे मटन. हा सॉरी मटन मटन कसं बस विचारलो. मटन. मटन ग्रेव्हीवाला आणि हा मटन सुक्का बघा. सुका मटन. वा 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 एकदम छान. तर आता आम्ही पूर्ण थाली रेडी करतो. हा रेडी केल्यावर दाखव. ओके इथे बघा आपलं सुका चिकन ग्रेव्ही चिकन सॅलेड आता वाढलेलं आहे आणि इकडे 7th प्लेटला छोटी प्लेट ॲड ऑन होते आहे. बाकी हे असं एक्स्ट्रा राहिलेलं आहे. आणि इथे आपले कोंबडी वडे पण एकदम गरम गरम बनवत आहेत ना. हा चला हे काजल आहे की एका प्लेटमध्ये 4 ना. हो. तर इथे बघा ही राईस प्लेट आपली टोटली रेडी आहे. वडे कोंबडी वडे आपलं ग्रेव्ही चिकन सुका चिकन सॅलेड भात आहे ना. हो असेच आता सर्व रेडी होतील. तुझे वडे झाले मम्मी. झाले ते होतं काय 3 झाले. त्यावर तुम्ही एक एक वरती नेतो. ओके आणि इथे आपली काय बनते सोलकढी बनलेली आहे रेडी. रेडी आहे. आणि 7 पैकी फक्त 4च जण सोलकढी घेणार आहेत. बघून बघून ऑर्डर आली तर बरं. परत येईल ऑर्डर एक 2-2, 3-3 ग्लास. ते. आणि बघा तसे हे 4 थाली अजून नाहीचे 3 थाली वरती केलेले आहेत. म्हणजे आपले गरम गरम वडे बनणार तसे ना. एका प्लेटमध्ये कसे आम्ही 4 ठेवलेले आहेत. त्याचं बघा 1 2 3 4 ही झाली आपली थाली रेडी. वडे बनवून पण नाही ठेवू शकत ना. हा म्हणजे कसे फुगलेले चांगले वाटतात ना. फुगलेले चांगले वाटतात. आणि इकडे आपली सोलकढी बनते. तर हा बघा चेकआउटच्या वेळीचा नाश्ता. त्यांनी आज पण परत त्याला एवढे पोहे आवडले की त्यांनी परत पोह्याची डिमांड केलेली आहे. पोहे सुद्धा आहे आणि घावणे आणि चटणी सुद्धा आहे आज. म्हणजे जसं तुम्ही ऑर्डर म्हणजे पहिला सांगाल तसं आम्ही बनवलं जाईल इकडे. 3 4 5 झालेत ना. हां तर त्याच्यावरती काय टाकतो आपण कोथिंबीर आणि खोबरं. आणि इकडे शेंगदाणे पण आम्ही भाजून ठेवलेले आहेत म्हणजे शेंगदाणे पण सर्व होतात आणि त्यासोबत एक पोड लिंबू. तर ही प्लेट बघा ही एकदम खास कोकणातली स्पेशल ह्याची म्हणजे हे एकदम व्यवस्थित रेसिपी करायला लागते नाही तर व्यवस्थित रेसिपी होत पण नाही कधी गेलं. तर आपलं तुझ्याकडे दाखवतो तुम्हाला. इकडे बघा दिसते आम्ही लाईट लावतो. लाईट लावा म्हणजे रेसिपी एकदम स्पष्ट दिसली पाहिजे. तर इकडे बघा काय आहे आणि किती आहेत बघा. घावणे 7 आहेत 7. मस्त आहे ना. होय
तर अशा प्रकारे Fresh घावणे आहे झाले आणि आणि एकदम. चटणी पण बनवलेली आहे आम्ही. आणि जाळी पण मस्त पडले ना घावण्याला. 7 माणसं आहेत तर त्यांना हे पुरेल हो है ना. तर मी घेऊन जातो. आता ह्याच्यानंतर पोहे गेलेले आहेत, आता ह्याच्यानंतर चाय पण जाणार आहे ह्याच्यानंतर. हो आम्ही चाय रेडी करतो तोपर्यंत. तर इथे बघा पोहे गेले गरम गरम, घावण्यानी चटणी गेले गरम गरम आणि आता गरम गरम चहा आणि त्यासोबत बघा टोस्ट. आता सांगा ना सकाळचा नाश्ता पोटभर आहे की नाही.